नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमीच्या टॉपर संवाद या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत आहे. MPSCचा जो दीर्घ आणि जो खडतर प्रवास आहे, हा प्रवास पार करून बरेच अडथळे पार करत काही मोजकेच हिरे शेवटच्या अखेरच्या लाईनपर्यंत जाऊन पोहोचतात. असे जे टॉपर्स आहेत, अशा टॉपर्सना आलेले जे अनुभव आहेत, त्याचबरोबर त्यांनी काय उपाययोजना केल्या, त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं, यामधून आपल्याला शिकण्यासारखं बरंच आहे. कारण त्यांच्या अनुभवावरून आपण जर शिकलो तर आपण ही वेळेतच आणि लवकर काय करू, अंतिम रेषा पार करू. त्यासाठी अशा टॉपर्सच्या मांदियाळीमध्ये आपल्याला टॉपर संवाद या मालिकेतून अनुभव बरंच सारं शिकायला मिळतं. या मांदियाळीमध्ये आज आपल्यासोबत एक व्यक्ती आहेत, ते म्हणजे डॉक्टर दयानंद जगताप सर. नमस्कार सर, स्वागत आहे आपल्या अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर. तर थोडक्यात दयानंद सरांची किंवा सरांची ओळख करून द्यायची झाल्यास तर सरांचं जे काय रेझ्युमे आहे तो फारच असा मोठा आणि भारदस्त आहे. जर बघितलं तर सरांनी BJ मेडिकल या प्रथितयश कॉलेजमधून सर MBBS पासआउट आहेत. त्यानंतर MPSC मध्ये सरांनी CO म्हणजे चीफ ऑफिसर नगरपालिका, नायब तहसीलदार आणि DC डेप्युटी कलेक्टर ही पदं पार केली आहेत. सध्या सर नंदुरबारमध्ये प्रोबेशनरी डेप्युटी कलेक्टर म्हणून कार्यरत आहेत आणि सरांना फक्त MPSCचाच नाही तर UPSCचाही फार मोठा अनुभव आहे. सरांनी 5 वेळा UPSC इंटरव्ह्यू पर्यंत सर पोहोचलेले आहेत. पण काही याच्यामुळे काय बरं, महाराष्ट्राला सरांचं मार्गदर्शन मिळायचं हे भाग्य होतं. त्यामुळे सर आता डेप्युटी कलेक्टर या हुद्द्यावर नंदुरबारमध्ये सेवा करत आहेत. तर ही झाली सरांच्या बद्दलची थोडक्यात ओळख. आता आपल्याला आपण उत्सुक आहातच की सरांच्या बद्दल जास्तीत जास्त जाणून घेऊया आणि सरांचा हा जो अनुभव आहे की ज्या म्हणजे सरांना वेगवेगळ्या गोष्टींमध्ये पण परीक्षांमध्ये यश जे मिळवलेलं आहे, सायमल्टेनियसली UPSC MPSC अशा प्रकारे अभ्यास करत, जॉब करत, असं जे वर्सटाईल जे परफॉर्मन्स आहे तो इथं त्यांचा दिसून येतो. तर याच्यातून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर आपण इथं सरांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या या प्रवासाचे विविध पैलू. नमस्कार सर, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमामध्ये. नमस्कार. सर्वात प्रथम मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं त्याबद्दल आपले खूप आभार. आताच काल 4-5 दिवसांपूर्वी नवीन MPSCचा रिझल्ट लागलेला आहे. त्याच्यामध्ये जे विद्यार्थी सक्सेसफुल झालेत त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर जे विद्यार्थी अपयशी झाले किंवा तिथपर्यंत पोहोचू शकले नाही त्यांच्यासाठीही त्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा प्रयत्न करावा आणि कारण ही एक्झामच पेशन्सची आहे. त्या एक्झाम मध्ये कॉम्पिटिशन आपल्याला माहितच आहे. जेवढी जास्त कॉम्पिटिशन असते तेवढे तुम्हाला जास्त कष्ट घ्यावे लागतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि यामुळे आपल्याला खचून न जाता हा प्रवास दीर्घ प्रवास आहे. त्याच्यामध्ये काही जण लवकर सुटतात, काहींना थोडासा वेळ लागतो. प्रत्येकाचा एक यश संपादन करण्याचा काळ असतो, त्यामध्ये त्याला ते यश मिळतं. परंतु आपण प्रयत्न करत राहणे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. बरोबर आहे, सरांनी अगदी मोजकं सांगितलं. आणि जे म्हणजे सर्वजण उदो सिलेक्ट झालेल्या मुलांचं करतात, पण जे थोडक्या मार्कांनी काही लिस्टमध्ये नसतात तर सरांनी त्यांनाही धीराचे 4 शब्द सांगितलेले आहेत. तर त्या सर्वांनी खचून न जाता पुन्हा एकदा अभ्यासाला लागलं पाहिजे. आपण सुरू करूया सर मुलाखतीला. पहिला तर म्हणजे मला पडलेला एक मोठा प्रश्न म्हणजे, आणि तो फार महत्वाचा आहे, म्हणजे BJ मेडिकल म्हणजे आपल्या कॉलेजमधनं, पुण्यातल्या BJ मेडिकल मधून पासआउट असून म्हणजे हे वन ऑफ द टॉप कॉलेज आहे आणि तुम्ही MBBS आहे तिथून, तरीही डॉक्टर न म्हणजे होता तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसकडे वळायचा हा मार्ग कसं काय पत्करला, किंवा हे कधी डोक्यात आलं, किंवा काय अगोदर असं पहिल्यापासून ठरलं होतं का वगैरे असं काही? तसं काही पहिल्यापासून असं काही ठरलेलं नव्हतं, परंतु MBBS ला इंटर्नशिपला असताना फायनल इयर कम्प्लीट झाल्यानंतर 1 वर्षाची इंटर्नशिप असते. त्यामध्ये इंटर्नशिपला असताना काही मित्रांच्या संगतीत असता असं म्हणता येईल, किंवा त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन मी या प्रवासाला सुरुवात केली. म्हणजे खरं तर इन्स्पिरेशन माझ्यासमोर माझ्या गावातील माझे चुलते एक डेप्युटी कलेक्टर आहेत, एक DYSP आहेत, तसेच माझे काही मित्र BDO पण आहेत. तर या सर्वांचं इन्स्पिरेशन होतच.
परंतु एक कसं राहतं की आपल्याच शेजारचा आपल्या जवळचा मित्र जर करत असेल तर आपल्याला त्याबद्दल उत्सुकता लागते, एक क्युरिओसिटी निर्माण होते आणि याच क्युरिओसिटीतून मी या प्रवासाला सुरुवात केली. तर सर्वात प्रथम बरेच जे काही विद्यार्थी असतात ते UPSC ला सुरुवात करतात, परंतु मी माझी सुरुवात ही MPSC पासून केली होती. त्याच 2012 साली नवीन सिलेबस आलेला होता MPSCचा MCQ पॅटर्न आणि आय वॉज थिंकिंग की त्या पॅटर्न मध्ये आपण सुटेबल होऊ आणि आपण ही त्यामध्ये त्या ऍडला डेप्युटी कलेक्टर DYSPच्या पण बऱ्याच जागा आलेल्या होत्या. म्हटलं की त्यामध्ये थोड्याशा कालावधीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री करण्याचा या सर्व्हिसेस मध्ये चान्स आहे, म्हणून मी MPSC पासून सुरुवात केली. अगदी थोड्याच कालावधीमध्ये 3 ते 4 महिन्याच्या अभ्यासामध्ये मी तिची प्रिलियम आणि मेन्स या एक्झाम दिल्या. परंतु त्या एक्झाम मध्ये मला चीफ ऑफिसर ही पोस्ट मिळाली. डेप्युटी कलेक्टर काय पोस्ट मिळाली नाही, परंतु चीफ ऑफिसर ही पोस्ट मिळाली. आणि त्यानंतर असं झालं की पुढच्या म्हणजे माझं जे मी MBBS होतो त्याच्यामध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून पण ती क्लास 1 ची पोस्ट मला होतीच. त्यामुळे क्लास 2 च्या पोस्टकडे तेवढा काय असा ओढा नव्हता. त्यामुळे पुढच्या एक्झाम मध्ये कोणती डेप्युटी कलेक्टरची पोस्ट ऍड झालेली नव्हती, त्यामुळे मी पुन्हा UPSC कडे वळालो. मग 2013-14 पासून मग मी UPSC करायला सुरुवात केली आणि मग कंटिन्युअसली 2014 ते 2018 4 UPSC चे मी इंटरव्ह्यू दिले, इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलो आणि सायमल्टेनियसली MPSCच्या फक्त ज्या 2014 साली पुन्हा एकदा चांगली ऍड आली होती. आपण म्हणतो की ती पंचवार्षिक ऍड असते, 5 वर्षांनी खूप मोठी ऍड येते. बरोबर आहे. तर त्या ऍड मध्ये पुन्हा एकदा चांगल्या पोस्ट आलेल्या होत्या. मग मी त्या 2014 मध्ये परत पुन्हा 2 ते 3 महिन्यासाठी MPSCचा अभ्यास केला होता. त्याच्यामध्ये मला नायब तहसीलदार पोस्ट मिळाली. माझी ती त्यावेळेस डेप्युटी DYSP ही पोस्ट 0 मार्काने गेलेली होती त्या 2014च्या ऍडला. पण ते नंतर मग MPSCचा विचार सोडून दिला आणि फक्त UPSC करायचं असं विचार केला आणि मग UPSCचा अभ्यास करत राहिलो. आणि कसं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ही सायकल आहे, आपण त्याला VCS सायकल म्हणू किंवा कोणतंही म्हणू, परंतु त्यामध्ये प्रिलियम पास झाला तुम्हाला मेन्स द्यायची, मेन्स पास झाला तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा, इंटरव्ह्यू मध्ये कोणताही रिझल्ट येऊ, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, तुम्हाला पुन्हा परत एक्झाम द्यायची. बोला सर. हा, तर मी तेच सांगत होतो की VCS सायकल असतं, म्हणजे ते एक रिझल्ट आला किंवा न आला जोपर्यंत मुक्ती मिळत नाही, MPSC मध्ये डेप्युटी कलेक्टर मिळत नाही आणि UPSC मध्ये IAS मिळत नाही, तोपर्यंत ते VCS सायकल ते चालूच राहते. तर त्या सायकल मध्ये UPSC मध्ये मी 2014 ते 2018 मध्ये म्हणजे अडकलो असं म्हणता येईल. पण त्यानंतर मग पुन्हा एकदा म्हटलं की 2018ची प्रिलियमची एक्झाम दिलेली होती MPSCची. त्यानंतर UPSCचा रिझल्ट आलेला नव्हता. मग म्हटलं की आता त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर 20 जागा ऍड झालेल्या होत्या, ही आपल्यासाठी एक स्वर्ण संधी आहे असा विचार करून पुन्हा एकदा एक मेन्सच्या अभ्यासाला सुरुवात केली. आणि मग ते जुलै ऑगस्ट हे 2 ते 3 महिने त्याचा MPSCचा मेन्सचा अभ्यास केला आणि सुदैवानं म्हणता येईल की मला तेवढ्या ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यूचा कॉल आला. खूप जास्त काही एक्सपेक्टेशन नव्हते, परंतु इंटरव्ह्यूचा कॉल आला, इंटरव्ह्यू पण चांगला गेला आणि मला डेप्युटी कलेक्टर पोस्ट मिळाली. माझा स्टेट रँक हा 10 असा होता. अरे वा, अरे वा. तरी अशी एक आहे. नाही, सरांचा जर प्रवास आपण बघितला तर 10वा रँक आणि UPSCचा अभ्यास करताना येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर MPSC करताना येणाऱ्या अडचणी आणि हे दोन्हीचं जे संयम राखत, त्याचबरोबर सरांनी सांगितलं की सर सिंहगड मेडिकल कॉलेज पुण्यामध्ये MO म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तसंच जुन्नरला पुण्यामध्ये त्यांनी रुरल हॉस्पिटलला MO म्हणून काम केलंय. तर असं सर्व करत असताना म्हणजे अडचणी तर येत असणार, कारण आपला जर बघितलं तर स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी हा सामाजिक, आर्थिक आणि इमोशनल अशा तिन्ही बाजूनी त्याच्यावर प्रेशर असतं. तर हे सर प्रेशर कसं हँडल केलं तुम्ही? बरोबर आहे, म्हणजे प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणारा विद्यार्थी याला या फेज मधून जावंच लागतं. त्याला आर्थिक जे प्रेशर असतं, म्हणजे जे काही आपण इकॉनॉमिक, काही स्टेबल असतात, काही स्टेबल नसतात, प्रत्येकाची एक वेगळी स्टोरी असते. त्याचबरोबर एक समाजाचं एक टेन्शन असतं ज्यावेळेस, कारण आपण ही एक्झाम द्यायला सुरुवात केली करतो तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाल्यानंतर, आणि ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाल्यानंतर एक एक्सपेक्टेशन काय असतं की हा ग्रॅज्युएशन नंतर जॉब करेल, एक आर्थिक सुबत्ता येईल किंवा स्टॅबिलिटी येईल असं एक राहतं. परंतु ह्या सर्व गोष्टींमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला सपोर्ट असणं सर्वात महत्वाचं आहे. त्यांचा जर सपोर्ट नसेल तर तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही, ही तितकंच खरी गोष्ट आहे. म्हणजे आता आपण पाहतो की MPSC साठी विद्यार्थी म्हणजे तळागाळातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी पुण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी येत असतात.
तर त्यांचे जे काही कुटुंब आहेत त्यांना ते तेवढा सपोर्ट करत असतात, आर्थिक पाठबळ देत असतात. त्याचबरोबर समाजाचंही जे काही इश्यू असतील ते त्यांनाच हँडल करायचे असतात घरच्यांना, की आता तुमचा मुलगा काय करतोय, किती वर्षापासून करतोय, अजून सिलेक्ट झाला की नाही. कसं राहतं की आता हे जे काही सिलेक्शन आहे त्याच्यामध्ये त्याची जी झळ असेल ती न सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांबरोबर त्यांच्या पालकांनाही सोसावी लागते. ते तेवढंच खरं आहे. त्यामुळं जे पालक आहेत, जे त्यांचे पॅरेंट्स आहेत, त्यांचं पाठबळ असणं ते तेवढंच महत्वाचं आहे. आणि आर्थिकदृष्ट्या ते तेवढं म्हणजे पाठबळ देणं आणि त्याला पूर्ण अभ्यासासाठी मोकळीक देणं ही तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. परंतु कसं राहतं की सगळ्याच मुलांना ती गोष्ट जमेल ही काही शक्य नाही. त्यामुळे काही जे विद्यार्थी असतात ते काय करतात की पार्ट टाइम जॉब करतात आणि अभ्यास करतात आणि ते सक्सेसफुल होतात. त्यामुळे असं काही नाहीये की पूर्ण वेळ अभ्यास करूनच परीक्षा देता येते, पास होता येते. तुम्ही पार्ट टाइम अभ्यास करूनही आर्थिक तुम्हाला थोडीशी स्टॅबिलिटी मिळते. त्याबरोबरच मानसिक जे काही स्ट्रेस असतो तोही कमी होतो. त्या माध्यमातूनही तुम्हाला अभ्यासावर फोकस करता येऊ शकतं. माझं सांगायचं झालं तर मला माझ्या कुटुंबाचा पूर्ण सपोर्ट होता. तुला जे करायचंय ते तू ते कर. म्हणजे MBBS करायचं त्यावेळेस पण त्यांचा तेवढाच सपोर्ट होता. त्यानंतर मी इकडे कॉम्पिटिटिव्ह मध्ये आलो, तेवढाच सपोर्ट होता. थोडंसं अपयश आलं तर उलट तेच सांगायचे की ठीक आहे, यावेळेस नाही झालं, पुढच्या वेळेस होईल. आणि त्यांना पण एक ते थोडेसे म्हणजे ग्रामीण भागातले असले तरी पण त्यांना तेवढं एक ज्ञान होतं की ही एक्झाम तेवढीशी सोपी नाही, त्याच्यामध्ये अपयश येत राहतं. आणि त्या गोष्टीत मुलांना एक काय म्हणतो मानसिक आधार देणं तेवढं महत्वाचं आहे आणि हे गरजेचं पण आहे. तर मी म्हणजे सरांना जो की फॅमिलीकडनं जो सपोर्ट मिळाला तो फार महत्वाचा आहे. आणि त्यासाठी म्हणजे प्रत्येकानं फॅमिलीकडनं सपोर्ट मिळवायसाठी तुम्हालाही त्या प्रकारे म्हणजे एक विद्यार्थी म्हणूनही फॅमिलीला त्या प्रकारे रिस्पॉन्ड करायला पाहिजे. फॅमिलीला जाणवून द्यायला पाहिजे की बाबा मी जीव तोडून अभ्यास करतोय, की टंगळ मंगळ करत नाहीये, हेही तितकंच महत्वाचं. तरच कुटुंब तुमच्यावर विश्वास ठेवणार. सर आपण एक बघितलं तर स्पर्धा परीक्षेत आता 2 आपल्याला विभाग करता येतील विद्यार्थ्यांचे. एक तर जे आता नवीन जे बाबा ग्रॅज्युएट झालेत आणि जे अभ्यासाला सुरू करतायत, आणि जे म्हणजे जे जुने खिलाडी आहेत की जे काही त्याच्यामध्ये 2 बायफर्केशन म्हणजे काही लोकांच्याकडे काही पोस्ट असेल छोटी मोठी किंवा जे पार्ट टाइम जॉब करत असतील, किंवा काही लोक की बऱ्याच 2-3दा जरी परीक्षा दिली तरी त्यांचं काही होत नाहीये. तर असे 3 प्रकारे आपण विद्यार्थ्यांचं कॅटेगरायझेशन करू शकेल. तर या प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला आपण काय म्हणजे मार्गदर्शन करू शकाल सर? खूपच म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जे बायफर्केशन केलं ते अतिशय उत्तम आहे. कारण कसं राहतं प्रत्येकाची डिमांड वेगळी आहे. म्हणजे जो नवीन विद्यार्थी असतो त्याला जर आपण सांगितलं की तू लगेच प्लॅन डी ला सुरुवात कर, त्याचं काय होणार आहे, तेवढं कॉन्सन्ट्रेशन अभ्यासावर राहणार नाही. किंवा जो 4 वर्षापासून 5 वर्षापासून अभ्यास करतोय त्याला जर तुम्ही सांगितलं की नाही तू 24 तास अभ्यास कर आणि तुला फुल कॉन्सन्ट्रेशन अभ्यास करायचा आहे, त्याच्यात तेवढी ती मानसिकता त्याची नसणार आहे आणि त्याला तेवढं पाठबळ बाहेरून मिळेल याची गॅरंटी नसणार आहे. त्यामुळे दोघांसाठी जी असणार आहे स्ट्रॅटेजी वेगळी असण्याची गरज आहे. जे नवीन विद्यार्थी येतील त्या नवीन विद्यार्थ्यांनी दे हॅव टू स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच. म्हणजे त्यांना सुरुवात करायची आहे, त्यामुळे त्यांनी दुसरा कसलाही विचार न करता पूर्ण वेळ अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता नवीन जे काही विद्यार्थी सिलेक्ट झालेले असतील तेही तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. त्यांची बुक लिस्ट असेल, त्यांची स्ट्रॅटेजी असेल, प्रत्येकाची एक वेगवेगळी स्ट्रॅटेजी असणार. आपण 400 विद्यार्थी सिलेक्ट झाले, 400 विद्यार्थ्यांची 400 प्रकारची स्ट्रॅटेजी असणार आहे, एक स्ट्रॅटेजी असेल. परंतु काय करायचे नवीन विद्यार्थी असतात त्यांनी एक बेसिक जे आहेत, फॉर एक्झाम्पल तुम्हाला काही एनसीईआरटीची बुक्स असतील किंवा स्टेट बोर्डची बुक असतील ती वाचायची, ते बेसिक आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तिथूनच सुरुवात करायची आहे आणि स्वतःची एक स्ट्रॅटेजी तयार करायची, स्वतःची एक स्ट्रॅटेजी बनवायची आहे. आणि असंही नाही की एक मनातून काढून टाका की MPSC पास होण्यासाठी 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष लागतात. काही विद्यार्थी असतात की 1 वर्षामध्येही आता ह्या वर्षीचा पहिला आलेला विद्यार्थी म्हणजे जो प्रसाद चौगुले विद्यार्थी, म्हणजे तो काही 1 वर्षाच्या 12 ते 13 महिन्याच्या कालावधीमध्ये अभ्यास करून महाराष्ट्रात पहिला आलाय. तसंही करता येऊ शकतं. असंही काही त्यांनी म्हणजे मी सांगतोय की जे विद्यार्थी सुरुवात करतायत त्यांनी तशा विद्यार्थ्यांचं एक समोर ठेवलं पाहिजे की त्यांचं इन्स्पिरेशन की ते करू शकतात तर मी का करू शकत नाही. त्यामुळे तेवढ्या जोमाने तेवढ्या जोराने त्यांनी अभ्यास करायला सुरुवात करायला पाहिजे. बाकी प्लॅन बी वगैरे फर्स्ट इयर सेकंड इयरला काही विचार करण्याची गरज नाही. परंतु जे विद्यार्थी आता याच्यामध्ये तुम्ही 2 कॅटेगरी केले की ज्या विद्यार्थ्यांना कोणती तरी एक पोस्ट आहे आणि त्यांना अपग्रेडेशनसाठी एक्झाम द्यायची आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगू शकेल की त्यांनी खूप जास्त अनालिसिस करण्याची गरज आहे.
कारण काय त्यांना त्यांच्याकडे पोस्ट आहे, त्यांच्याकडे एक बॅकअप आहे. बरोबर. तर त्यांनी ते काय करू शकतात की माझी जी काही क्लास 1 ची पोस्ट ही 2 मार्कांनी 4 मार्कांनी किंवा 10 मार्कांनी जाते, तर मी अपग्रेडेशन कसं करू शकेल, कोणत्या विषयात करू शकेल, माझे स्ट्रॉंग पॉईंट काय, माझे वीक पॉईंट काय, तर तोपर्यंत समजून जातात. 3 ते 4 वर्षामध्ये जसे रिझल्ट येत जातात तसे ते आपले स्ट्रॉंग पॉईंट आणि वीक पॉईंट आपल्याला कळतात. तर जे काय आपले स्ट्रॉंग पॉईंट असेल ते स्ट्रॉंगच ठेवायचे, तिथे तुम्हाला कुठेतरी लीड घ्यायचंय, आणि जे वीक पॉईंट असेल ते ऍटलीस्ट ऍव्हरेज पर्यंत आणायचे. एक त्यांची स्ट्रॅटेजी असली पाहिजे. दुसरं म्हणजे जे विद्यार्थी 3 ते 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष करतायत परंतु त्यांच्याकडे कोणतीही पोस्ट नाहीये, किंवा ते प्रिलिम पास होत नाहीत, किंवा मेन्स पास होत नाही, किंवा कदाचित एखादा इंटरव्ह्यू पण दिलेला असेल, पण दे हाव टू अनालाइज की आपण ह्या 5 ते 6 वर्षामध्ये एवढ्या एक्झाम दिलेल्या आहेत, एवढ्या एक्झाम मध्ये आपला प्रिलिमचा स्कोर एवढा आहे, मेन्सचा स्कोर एवढा आहे, आणि आपल्याला जे कट ऑफ मार्क आहेत त्या कट ऑफ मार्कापेक्षा आपण किती मागे आहोत, म्हणजे आपण एवढ्या वर्ष पुन्हा पुन्हा परीक्षा देऊनही आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. तर दे हॅव टू थिंक अबाउट आपला जो प्लॅन बी आहे, त्यांच्या प्लॅन बी बद्दल त्यांनी विचार करायलाच पाहिजे. म्हणजे माझं इन जनरल असं मत आहे की 2 ते 3 वर्ष तुम्ही फुल टाइम द्या. हे माझं स्वतःचं मत आहे. प्रत्येकाचं याच्यामध्ये जे ओपिनियन हे डिफर होऊ शकतं, त्याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु माझं मत आहे की 2 ते 3 वर्ष फुल टाइम द्या. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा कसं होतं की फर्स्ट इयरला सगळ्यांनाच ती एमपीएससी एक्झाम अंडरस्टँड होईल, ती अनालिटिकल जी ॲबिलिटी ती शक्य नसते सगळ्यांना. प्रत्येकाची मेंटलची कॅपॅबिलिटी ती वेगवेगळी असते. त्यामुळे त्यांनी फर्स्ट इयर, सेकंड इयरला तुम्ही त्याच्यामधून काहीतरी शिकसाल आणि काहीतरी कुठेतरी अचीव्ह कराल, प्रिलिम पास व्हाल, मेन पास व्हाल, आणि थर्ड इयरला तुम्ही ऍटलिस्ट असं होऊ शकतं की तुम्ही त्याचं ऍप्लिकेशन करताय आणि तुम्हाला पाहिजे ती पोस्ट मिळवताय. परंतु 3 वर्षानंतर जर तुम्ही पुन्हा एकदा अनालाइज केलं तर प्लॅन बी आफ्टर थर्ड इयर यू हॅव टू थिंक अबाउट युअर प्लॅन बी. त्यानंतर मग सायमल्टेनियस तुमचा जॉब प्लस तुमचे जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, मी म्हणत नाही की तुम्ही पूर्ण सोडून द्या, पण ऍटलिस्ट असं ठेवा की माझं इकडे काही झालं नाही तर मग मी प्लॅन बी साठी तिकडे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण आता नवीन याच्यामध्ये पाहिलं की जवळपास 3 ते 4 लाख विद्यार्थी प्रिलियम साठी बसतात, त्यापैकी हार्डली 5 ते 6 हजार विद्यार्थी मेन साठी येतात, 2 ते 3 हजार इंटरव्ह्यू साठी येतात, आणि सिलेक्शन फक्त 400 लोकांचं होते. म्हणजे 99.99% लोक हे काय परत पुन्हा एक्झाम देत आहेत. म्हणजे हे हे बरोबर आहे. तर मग ह्या विद्यार्थ्यांचं काय, आणि याच्यामध्ये पुन्हा परत किती जागा ऍड होणार आहे, किती सिलेक्ट होणार आहे, हे याच्यामध्ये पण साशंकता असतेच. त्यामुळे 2 ते 3 वर्षानंतर त्यांनी प्लॅन बी त्यांचा असलाच पाहिजे, आणि त्यांनी त्या दृष्टीने थोडाफार विचार करायला तरी सुरुवात केली पाहिजे, असं माझं म्हणजे स्पष्ट मत आहे. असे